नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मुंबईचं आवडतं फेमस फूड वडापाव. मुंबईतच काय पण सगळ्या महाराष्ट्रभर आपला हा वडापाव फेमस आहे. तर आज आपण मुंबईचा वडापाव कसा बनवायचा ते पाहूया. मला तर वडापाव खूप आवडतो, कारण मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हा वडापाव तर आवडतोच. मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. वड्यांसाठी लागणारं कोटिंग तयार करून घेऊया. इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, या मापाचा चमचा आहे, आणि 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, आणि चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, आणि पाव चमचा हळद आहे. जास्त हळद पण टाकायची नाही. आता हे टाकल्यानंतर कोरडंच पीठ व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यायचं, कारण खायचा सोडा वगैरे तांदळाचं पीठ सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. मग आपले वडे सुद्धा छान होतात. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे कोटिंग तयार करून घेऊया. जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. एकदम मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची. जास्त पातळ पीठ झालं तर वड्यांना छान असं कवरिंग होत नाही आणि आपले वडे सुद्धा खूप तेलकट होतात. जास्त घट्ट झालं तर वडे आपले एकदम कडक होतात. म्हणून मध्यम कन्सिस्टन्सी ठेवून पीठ हे तयार करून घ्यायचं. चांगलं असं छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे वडे सुद्धा खूप छान होतात. हे पीठ असं व्यवस्थित असं फेटून घेतल्यामुळं पीठ खूप छान झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते कसं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपली कन्सिस्टन्सी पाहिजे, मग वडे सुद्धा छान होतील. आपण आता भाजी बनवून घेऊया जी वड्यांसाठी लागते ती. मी ते 5 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याचे अशा प्रकारे काप केलेले आहेत. आपण आता भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. इथे मी पाव चमचा हिंग घेतलेले आहे, आणि 1 चमचा मोहरी घेतलेली आहे, आणि 1 चमचा मी अख्खे धने घेतलेले आहेत. या धन्यांमुळे खूप छान स्वाद येतो. आणि 8 ते 10 पानं कढीपत्त्याची घेतलेले आहेत. ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचं. धने आणि कढीपत्त्याने इतका छान स्वाद येतो ह्या बटाट्याच्या भाजीला. खूप मस्त होतात वडे. आता हे मिक्स करून झालं की आपण मी हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, तो 1 चमचा आहे. तो असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ह्यावेळी लो ठेवायची आहे. हे मसाले मिक्स झाल्यावर आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकूया. हळद टाकल्यावर एकदा परतून घ्यायचं, आणि नंतर जे आपण शिजवलेले बटाटे आहेत जे काप करून आपण ठेवले ते ह्या मसाल्यांमध्ये टाकूया. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा ह्या भाजीमध्ये टाकल्यामुळं ह्या भाजीचा स्वाद खूप वेगळा आणि छान लागतो. आता हे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भाजीला कांदा वगैरे टाकायची गरज नाही. अशी सिंपल भाजी असते बटाटे वड्यांची. फक्त कोथिंबीर थोडी जास्त टाकायची. ही भाजी परतत थोडंसं आपण मॅश करत जायचं त्या झाऱ्याच्या साह्याने, म्हणजे वडे पण आपले छान होतील. भाजी आपली आता परतून झालेली आहे, पण ह्याच्यामध्ये मी अजून एक सिक्रेट ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर 1 चमचा ह्याच्यामध्ये मी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे फ्लेवर एवढं छान येते ह्या बटाट्याच्या भाजीला. मग हे चुरून व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकूया, आणि हे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकूया. कसुरी मेथी आणि कोथिंबीर अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपण गॅस बंद करू. आपली बटाट्याची भाजी आता तयार आहे. आता हे आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे हवे तेवढ्या आकाराचे तुम्ही गोळे करा. शक्यतो बाहेर जेव्हा आपण गाड्यांवरती वडे खातो तर असे मोठ्या मोठ्या आकाराचे वडे असतात, तर आपण तशीच बनवते. मी 4 वडे तुम्हाला बनवून दाखवते. असे गोल करून असे थोडेसे चपटे करायचे आणि साईडने थोडासा त्याला आकार द्यायचा. अजून एक तुम्हाला बनवून दाखवते मी. पहिला गोल राऊंड करायचा, थोडेसे चपटे करायचे. साईडने थोडंसं फिरवायचं असं हातावरून, म्हणजे अशी राऊंड होतात व्यवस्थित. आपण हे 3-4 तयार झाले की मग आपण फ्राय करून घेऊया. आपण 4 वडे आता तयार करून घेतलेले आहेत. आपण तळण्यासाठी घेऊया. पहिला आपण जे कोटिंग बनवलेलं होतं त्याच्यामध्ये आपण टाकून व्यवस्थित असं चमच्याने त्या पिठामध्ये मिक्स करायचं.
ऑलरेडी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। मग तेल सुद्धा गरम झालेलं आहे, आपण आता तेलामध्ये टाकूया। जेवढे तेलामध्ये तुमचे बसतील वडे त्या भांड्यामध्ये तेवढंच तुम्ही वडे टाका। मी तर 4 वडे टाकणार आहे। आपलं पीठ सुद्धा किती परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे कोटिंग पण किती छान बसतंय बघा। वड्यांची एक बाजू व्यवस्थित थोडीशी फ्राय झाली की मग वडे आपण एक एक करत आपण पलटी करत राहायचं। स्टार्टिंगला जास्त सारखं हलवायचं नाही, नाहीतर वडे आपले खाली चिपकतात, कारण ओलसर पीठ असतं। थोडंसं भाजू द्यायचं आणि मग पलटी करायची। एकदा पलटी झालं त्या बाजूनी सुद्धा भाजलं की मग असं मध्ये मध्ये लक्ष द्यायचं आणि पलटी करत राहायचं। वड्यांच्या बाजूला जे पडलेले आहेत भज्यांसारखं दिसतं ते आपण आता काढून घेऊया। एका प्लेटमध्ये काढून ठेवूया, जे आपण चटणीसाठी यूज करणार आहोत। वडे सुद्धा आपले फ्राय होत आलेले आहेत, फ्राय झालेले आहेत। आपण आता काढून घेऊया। मस्त वडे झालेले आहेत, जसं बाहेर वडे मिळतात अगदी सेम टू सेम तसे वडे झालेले आहेत। आणि अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले वडे सुद्धा आपण फ्राय करून घेऊया। वडे तो म्हणजे उरलेलं पीठ होतं त्याचा अशा प्रकारे मी कुरकुरीत असं फ्राय करून घेतलेलं आहे। आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून लसणाच्या 2 पाकळ्या मी न सोलता घेतलेल्या आहेत। पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। हे आपण आता मिक्सरला वाटून घेऊया। मिक्सरला वाटून झालेलं आहे। जी वडापावची चटणी जशी गाड्यावर मिळते अगदी तशीच जशीच्या तशी चटणी आपण तयार केलेली आहे। आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया। आपण आता वडापाव असेंबल करून घेऊया। ह्या पावाच्या एका बाजूला आपण पुदिन्याची चटणी लावूया। ही पुदिन्याच्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता की पुदिना चटणी कशी करायची आहे। आता एका बाजूला ही पुदिन्याची चटणी लावून झाली की दुसऱ्या बाजूला ही आंबट गोड चिंच गुळाची चटणी आहे ती सुद्धा आपण लावून घेऊया। ह्या दोन्ही चटण्यांमुळे हा वडापावची टेस्ट खूप छान लागते। ह्या दोन्ही चटणी आता लावून झालेल्या आहेत। आपण आता जी आता सुकी चटणी बनवलेली आहे ती आपण आता त्याच्यामध्ये टाकूया। आणि ही टाकल्यानंतर मग जे आपण तळलेले वडे आहेत ते आपण आता त्याच्यामध्ये ठेवूया। आपला वडापाव आता तयार झालेला आहे। आवडला असेल तर छोटीशी कमेंट करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद। आपला वडापाव आता तयार झालेला आहे। जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि छोटीशी कमेंट सुद्धा करा। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटत राहू नवीन नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।